काय करते ते? तुळस आहे ना वरती ठेवलेली होती, तो चांगली होती. आता ती खाली घेतलेली ना, आणि आता नवरात्रीमध्ये मंडप घातलेला, लाईटी चालू होते, त्याच्यामुळे ती तुळस बघ कशी झाली. आता अशी पुरे झुपकेदार झालेली होती. तरी आपली हाय मोठी आहे ना? हा मोठी झाली आहे. आता त्याला कटिंग करून प्रॉपरली बाहेर ठेवणार. फुटलेले फांदे आहेत ना, ते असे कटिंग करून टाकते. ओके. तिथे बघा आज आमच्या इकडे काय आणण्यात आलेले आहे, बांगडे. आणि हे खास दिलसाठी. खास दिलूसाठी. आणि तू मम्मी सांगू शकते बांगडे कितीला असतील आणि किती मोठे दाखवते? ताट दे वरती, दाखव ताट दाखव खूप वरती. मोठे आहेत बांगडे, म्हणजे रेसिपीच्या लायकीचे. बघा आमच्या इकडे एवढे स्वस्त बांगडे मिळतात बघा, एवढे मोठे आहेत बघा. बघा एक पूर्ण माझा पीठ त्याला 1 2 3 4 5 6 आणि 100 रुपयाला मिळालेत मम्मी. हे 100 रुपयाचे मग बघ एवढे स्वस्त आमच्याकडे मिळतात. कधी कधी महाग असतात, कधी कधी स्वस्त असतात. पण मस्त आहे ना. खास दिलसाठी आपल्या. हे सर्व आमच्या दिलूसाठी आहे सर्व. आता आपण काय करणार, साफ करणार याला आणि साफ करणार आणि वाफेला लावणार. ओके. आमची दिलू बघायची आहे तर दिलू बघा आमची इकडे आहे. आपण कशी पण करतो, दिलू साफ करून आम्ही वाफ लावून देतो. काय दिलू पिल्लू, दिलू चिची आणले तुला? हा पप्पी दिली लगेच न बोलता. दिल बघा किती एक्साइटेड असते. हे बॉइल्ड आहेत ना पूर्ण? हा बॉइल्ड एकदम सोलून आणले आहेत, काटे काढून. हे बघा काटे पण काढून दिलेले आमच्या दिलूला. दिलू खा. आमची दिलू शानी दिलू आहे. आता आमची दिलूचं दिलू बघा शांत बसलेली होती, जेव्हा उभारलेत ना तेव्हा ती नाचायला लागली. इकडे दाखवतो बघा तुम्हाला. बघा हे सर्व बॉइल्ड केलेले आहेत बघा, आणि ह्याच्या खाली पाणी आहे. एवढे सर्व आमचे दिलूचं खाणं आहे. मग ते असं थोडं करून आम्ही तिला देतो. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर तुम्हाला आता पाठी आपली काजल दिसत असेल, आणि मम्मी विचाराल तर मम्मी इकडे आहे झोपलेले, जरा आराम करते, आणि मम्मीच्या पायाखाली आपली दिल आहे. तर आता आम्ही गावी जाणार आहे. झोपून का? गावी जायच्या अगोदर काहीतरी स्लीपर आहे ना, पण झोपायच्या अगोदर बोलतो, गावी जायच्या अगोदर आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे, जे आपल्याला आपल्या रिलेटिव्सला गिफ्ट द्यायचं आहे. तर काय काय गिफ्ट घेतो ते तुम्हाला मी दाखवतो. आता मार्केटला चाललो आम्ही. चला. पाऊस पडला आमच्याकडे. मम्मीने काय काय आणायला सांगितलं तुला? भरपूर आहे. त्यातले शॉर्टकटमध्ये काय नाही? प्लॅस्टिकचे यूज अँड थ्रो प्लेट्स वगैरे, बाउल्स आणायचे, आणि कपडे पण घ्यायचे. कपडे गिफ्ट घ्यायचे, असं सगळं आहे. लाईट्स ऑफ. हा पण छान वाटतो ना. हा मी घेतला एक. हा पण मस्त आहे. तो उचल. हा सिलेक्टेड आहे ना. हा एक घेतला ना. हा नाही, पण तो एकदम डल वाटतोय बघ. एक 2 3 आणि हा 4 झाले आपले. चलो घर पे. गोल्डन पण घेतलाय. पिंक वाला कार्ड. होईल ना? हा होईल. टोटल किती घेतले आपण? 4. पण एक असे हाईट, हा मीडियम आहे. 2 मीडियम घेतले, 2 लार्ज घेतले ना आपण, 4 झाले. आणि 2 छोटे एकदम मिनी घ्यायचे. आवडला का दिसायला? हा काय नाही, तो घ्या, तो काहीतरी डिफरंट आहे ना. मैडम आपका साइज कितना है? इसमें आ जाएगा पैर का लास्ट नंबर नहीं है के पास 9 नंबर है ना। कौन सा वाला? 500 400 300 100 रुपये का 250 में आएगा।
वाला नहीं नहीं नीचे वाला मेरे को हिल्स में चाहिए थोड़ा आपण 5-6 मंथसाठी दाखव. हा बघा, आणि हा बघ हा एक हा एक घेतला स्कर्ट आणि टॉप आणि हा एक घेतला. हां मस्त आहे ना. मस्त आहे. कलर आहे का? वाव एकदम आपण जीन्स आहे का? तर आम्ही आता गावी निघालो आहे. तुम्ही बघू शकता इकडे आमचे सर्व बॅग्स आहेत. काजल पण रेडी आहे आणि पाठी मम्मीसुद्धा रेडी आहे. तर आता आम्ही हे सर्व बॅग्स घेऊन चाललो आहे. मांडी घालून बसा सर्वांनी ठाण्यापर्यंत. तर आपण आता डायरेक्ट ठाण्याला रिक्षा का गेली ते जास्त बॅग आहेत ना. पायाखाली बघा सर्व बॅगाच आहेत आमच्या. हो हो कम्फर्टेबल आहे. तर वाजले किती आता 6:50. जुने कपडे भांडीवर आणतात ते तुला लाईनच लागली आहे ना. चला उतरा ठाण्याला. गेला का. आम्ही आमच्या उक्षी वॉटरफॉलच्या शोधत आहे. हा नाही आहे, दुसरा आहे अजून. मोठा टूर आहे. काय सांगितलं नाही ते नाही माहिती होतं मला. बघा आम्ही काय घेतलेलं आहे पार्सल. मेकअपचा बॉक्स दाखव. मेकअपचा बॉक्स यावेळी तुम्हाला सर्व दाखवता आला नाही है ना. आम्ही जे झोपलो डायरेक्ट उक्षीचा वॉटरफॉल याला आले जाऊन है ना. जेवलो पण वरच. तरी गाडी कितीची आहे वाजली किती बघा 3:23. गाडी 2ला पोचली पाहिजे होती गाडी. लेट झाली.
तो इकडे येणार आहे. कुठे तिकडे आहे ना. सामान तिकडे ठेवलंय. मी घेतो ना. तू काय काढते? व्हिडिओ कसला? व्हिडिओ प्लस फोटो. गाडी आज 1 नंबरला न लावता 3 नंबरला लावलेली आहे गाडी. रेडी? घेशील ना वरती? हा काजल? चला. तू चालत काय ते? तू काय आता तुझ्या पाठून 2-3 लेडीज पण असे झाले. फायनली पोहोचलो आम्ही. चला आता इकडून आपलं रिक्षा का करावं लागली. आहे तर 10 मिनिटं वॉकिंग. बॅग एवढे आहेत ना की नेपर्यंत मग बॅग एवढे घेऊन परत विक्रोळी जावं लागेल. एवढं थकून कसं बसलं बघ आम्ही वरती पाणी घालून बसतोय. बॅग बी खाली आहे. आपण जो झोपलो ना ठाण्याला जे झोपलो ते आम्ही डायरेक्ट उक्षीच्या वॉटरफॉलच्या इकडे उठलो. काय दाखवता आला नाही आणि काय नाही. जे झोपलो ते झोपलो. अरे रात्रभर जागे ना. ट्रेनचं नाव मांडवी एक्सप्रेस आणि स्लीपर कोचनी आलो. नॉर्मल स्लीपर कोच पण चांगलं आलो. मस्त गर्दी नाही होती. हां बसण्यापेक्षा तरी झोपून आलेला बरं ना. मस्त